पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांचे हाल होत आहेत. गोरेगाव जवळ सकाळी 7:05 सिग्नल यंत्रणेत तांत्रिक बिघाड झाला. गोरेगाव चर्चगेट जलदगती मार्गावर बिघाड झाला होता, त्यामुळे अनेक गाड्या आहे त्याच ठिकाणी थांबल्या होत्या. हजारो प्रवासी अर्धा ते पाऊण तास गाड्यांमध्ये अडकले, तर अनेक जण प्लॅटफॉर्मवर खोळंबले होते. जवळपास 50 गाड्या नसल्यानं प्लॅटफॉर्मवर लोकांची प्रचंड गर्दी झाली होती. 7:50 तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्यात आला आणि रुळावर रांगेत उभ्या असणाऱ्या गाड्या हळूहळू सरकू लागल्या. मात्र अजूनही वाहतूक विस्कळीत आहे. प्रवाशांचे दिवसभराचं वेळापत्रक चांगलंच कोलमडले. ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांचे हाल झालेत. सिग्नल यंत्रणेत गोरेगावजवळ बिघाड झाला होता आणि त्यामुळे पश्चिम रेल्वेची वाहतूक पूर्णतः विस्कळीत झालेली आहे. जवळपास 50 गाड्या आहे त्याच ठिकाणी थांबलेल्या होत्या. काही गाड्या स्टेशनवर थांबल्या होत्या, तर काही गाड्या रुळांवर एका मागोमागे एक थांबलेल्या होत्या आणि त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले. वाहतूक सुरू झाली असली तरी ती अजूनही सुरळीत नाही आहे, त्यामुळे कार्यालय गाठण्यासाठी सगळ्या चाकरमान्यांना उशीर होतो आहे, किंवा आपलं इच्छित स्थळ गाठण्यासाठी जे घरातनं बाहेर पडले आहेत, जे या मार्गावरच्या लोकलमध्ये आहेत, त्या सगळ्यांचे सुद्धा हाल होत आहेत. एकतर उन्हाचा कडाका वाढलेला आहे, उकाडा वाढलेला आहे मुंबईतला, आणि अशा परिस्थितीत लोकलमध्ये बसून राहणं किंवा रुळावरून चालत आपलं इच्छित स्थळ गाठणं हे या सगळ्यांना जिकरीचं झालं आहे. मात्र काही वेळात आता वाहतूक सुरळीत होईल असं सध्याचं चित्र दिसतंय. आत्ताची परिस्थिती काय आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, सिग्नल यंत्रणेतला बिघाड जरी दुरुस्त झाला असला तरी वाहतूक अजून सुरळीत सुरू झालेली नाही, किती वेळ लागेल पश्चिम रेल्वेचं हे सगळं वेळापत्रक सुरळीत होण्यासाठी? सकाळी 7:05 गोरेगाव स्टेशनजवळ सिग्नल यंत्रणेमध्ये बिघाड झाला होता आणि ज्या जलद मार्गावरच्या ज्या गाड्या आहेत त्याचा सर्वाधिक परिणाम जलद गाड्यांच्या रूटवर झालेला दिसून येतो. त्या गाड्या स्लो मार्गावर वळवण्यात आल्या, परंतु जो बिघाड जो आहे तो जवळपास एक तास चालला. 7:50 हा बिघाड दुरुस्त केल्याचं पश्चिम रेल्वेकडून सांगण्यात आलं, परंतु या दरम्यानच्या कालावधीमध्ये जेवढ्या गाड्यांची रांग जोगेश्वरीच्या बाजूला लागली होती त्या गाड्या उशिरा धावताना दिसत आहेत. जवळपास अर्धास्त उशिरा ही वाहतूक पश्चिम रेल्वेवरची सुरू आहे. सर्वाधिक गर्दी आता पश्चिम रेल्वेवर असलेली दिसून येते. सर्वाधिक त्रास जो आहे तो मुंबईकरांना होताना दिसून येते, कारण सकाळची वेळ आहे, पीक आवरमध्ये अशा प्रकारचा बिघाड झाला तर पश्चिम रेल्वे त्याचबरोबर कुठलीही सेंट्रल रेल्वे असू दे, पीक आवरमध्ये अशा प्रकारचा बिघाड झाला तर नक्कीच त्रास जो आहे तो मुंबईकरांना सोसावा लागतो, आणि तेच आज पश्चिम रेल्वेच्या बाबतीत घडलेलं आहे. हो, धन्यवाद कृष्णा त्या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.